हो कधीतरी सांगा तुम्ही माझ्या मताची पेंट तुमका मिळाली काय वाढवणार कमर कमी होता वाढत नाही आता काय वाढणार घेवा चांगली बघून चांगली पण तुला नको म्हणतो काय सांगू आमका काहीतरी घेवा आता जुना स्टॉक हे नवीन स्टॉक काढतो थंड बिंड हाणायचं वाट मागवायचा शेट दे हो हमारा कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनल आहे बघा यो हो ता ना शिंग्या नाही पूनम हो कलर्स ऑफ कोकण की मालकीन आहे आणि हो काढतो नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज आहे 15 मार्च आणि आपलं गणपतीपुळ्याच्या ट्रिपनंतर मी 2-3 दिवसासाठी गावी गेलेलो आणि आज येतो आहे. आज यायला तसं एक विशेष कारण आहे. आज बाबूचा बड्डे आहे आणि त्याला सरप्राईज द्यायला म्हणून मी अचानक गावी आलो. आज सकाळपासून तुम्हाला कॉल करतो आहे. खयस त्याला जरा संशय आहे मी इकडे आलो आहे असा, पण एकदम कन्फर्म नाही. आता गावातली सगळी मुलं, लहान मुलं यांची एक वनभोजनाची ट्रीप केली आहे वर गायगोठणीच्या मंदिराकडे. तर तिथेच आहेत सगळे, गावातली पण बरीच मंडळी आहेत आणि आपला बाबू पण तिकडेच आहे. तर तिथे त्याला भेटायला जायचं आहे म्हणून मग मी डायरेक्ट वर जाणार नाही. आधी तिथे ड्रोन पाठवून त्याला सरप्राईज देणार आहे, म्हणजे त्याला अंदाज येईल आणि मग जाणार आहे मी त्याला भेटायला. आता 3-3:30 वाजता आहेत दुपारचे. तर खूप कमी वेळ मिळाला आहे आता बड्डे सेलिब्रेशनसाठी. तरी पण जेवढं काय करता येईल तेवढं करायचं आहे. चला आता तुम्ही पण माझ्यासोबत आणि बाबूला बड्डे विश करूया आणि सरप्राईज देऊया बड्डेचा. चला. सगळी गुरं पण बघायला लागली आहेत मी आल्याबरोबर. हाय शेपटीने हाय करतायत. चला, घरात कोण नसेल बहुतेक, आता सगळे गेलेत म्हटल्यावर. कोरे काय गेले आणि काका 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 खाली मग चल मी वर जाते. बॅग ठेवतो. हे बॅग काय ठेव. अरे मी अंदाजच घेणे मी सांगता नाही हे सांगता नाही यायचा मग सरप्राईज बॅग ठेव. चल मी वर जाते. तर आता घरी गेलो तर काकी होती फक्त घरी आणि तिला पण काही अंदाज नव्हता मी येईन असा, म्हणजे बाबूला पण अंदाज नसणार आहे. फक्त तो तर्क मांडत होता सकाळपासून की तू इलस. आता एवढी फक्त घाटीवर चढली की ड्रोन उडवणार आणि मग डायरेक्ट मंदिराकडे ड्रोनला सोडणार. खूप मजा येणार आहे. तर तुम्ही पण आता बघत बसा आजच्या संपूर्ण दिवसात काय काय होतं आहे, काय धमाल येते बाबूच्या बड्डेची. दम लागला एवढी घाटी चढून. ऊन पण खूपच आहे, घामा घुमायला व्हायला. चला. काय गो एकटा काय करतं? माका वाटलं पुष्पाचा भूत की काय. भूताटकेसारखाच फिरतं कोयतो बितो घेऊन. असा मागेला कोणाच्या तरी कोयतो घेऊन. केवढी बाबा ही घाटी. इलं म्हणजे आत्ताच वर गेलं नाही जेऊक. आमंत्रण नाही तुका? कशा गो तुका वांढरांनी आमंत्रण दिलेला? वांढरांशिवाय जमत नाही. मग तू कशा वर? चल वर जाऊया. चल देवळाकडे. मग काय झाला? तुका अभ्यास नाही येणार तुझं आता? अभ्यास तू अभ्यास केलंस तू माहित करूच तेव्हा. आता काय करतो? चल मी नाही येतोय. राहू मग वर फोन करून सांगा नको मी लिहिलो. तर आता फायनली वर आलो आहे. घामाघूम झालो आहे पूर्ण आणि आपला ड्रोन पण रेडी आहे बाबूला विश करायला.
चला आता डायरेक्ट आपण बाबू काय काय करतोय तिकडे ते बघूया. अरे हो बघा विनू इलो दिसता वाटता. होय होय विनू इलेलो सरप्राईज बड्डेचा. बघा पोट्टाबालान शेवटी इलो. तर आज माझ्या बड्डेसाठी विनू मुंबईत गेलो आणि खालना वाटतं ड्रोन उडवलं ना. सरप्राईज म्हणजे आता मजाच आहे माझी. विनू सोबत ड्रोन उडवला ना. हा आज सरप्राईजच बघलं मोठा बोललो मजाच आता. बघ फसवले. हा काय म्हणतो हा काय घराकडे असतो माका जाणार मुंबई का बरोबर यायचं होतं. हो. काय सांगून आलाय हॅलो कशा काय नो विनू इलो ना. येतो घरी तर विनू इलो ना. तो काय ड्रोन उडवल्या ना. हात लावित हा तो प्लेट. हो ए हात लाव बोलतो तो हात लावता काय हात बाई बाबू प्लेट. हो पण माका हो बघा आता ड्रोन सोडल्यान तेव्हा कळाला. ड्रोन सोडल्यान तेव्हा कळाला. होय होय. आता मंदिराजवळ पोचलोय फायनली आणि बाबू पण उभा आहे तिथे. आणि बाबूने ड्रोन बघितलाय मगाशी बघितलेला आणि बाहेर आलेला. तर आता बघूया त्याला सरप्राईज कसं वाटलं ते विचारूया. तर मित्रांनो पासून इलेलो माणूस हो बघा सरप्राईज ठेवू किलो माका. तर नाही म्हणता इलेलो फसून बड्डेचा सरप्राईज आता. म्हणजे तो मुंबईत नाही लो. ए फसून द्या ए बड्डे बॉय. शे तुका माहीतच नव्हता. शे कोणाकच माहित नव्हता. आता उगाच पक्कू नको घराकडे जाऊन येलंय. हॅपी बर्थडे थँक्यू. तू काल संध्याकाळीपासून आज दिलं सकाळी. आज सकाळी सरप्राईज माका माहिती होता. नाही कालच कळालेला नाही काय. कोणाक माहिती तुला कसा कळाला. हा तर मित्रांनो आज बाबूचा बड्डे असून पण आज बाबू शाळेतल्या लहान मुलांबरोबर वनभोजनासाठी आलेला. त्यामुळे जवळपास पूर्ण दिवसच त्याचा यातच गेला आहे. आता संध्याकाळचे 4:30-5 वाजता आहेत. आता खूपच कमी वेळ उरला आहे. म्हणून आता त्याला घेऊन मी देवगड नाही तर इथे तळे बाजारला वगैरे जाईन. निघताना जरा घाई झालेली त्यामुळे गिफ्ट वगैरे बाबूसाठी काही घेता आलं नाही. आणि जर ते घेत बसलो असतं तर आता त्याला सरप्राईज द्यायचं राहून गेलं असतं. त्याला सरप्राईज देणं महत्त्वाचं होतं म्हणून आधी पहिलं इथे आलो. आता सर्व निघाले आहेत. आता घरी जाऊन फ्रेश होऊन बाबू आणि मी पुढे देवगड नाही तर तळे बाजारला जाऊ.
आणि मग तिथून काहीतरी त्याला गिफ्ट घेतो. नंदन, ए तू घरात किती अभ्यास करत असतो सांगा रंगा? काय यो अभ्यास करीत असता दिवसभर? हा गौरव 5 वाजल्या बघू, 5 वाजता उठ. पुढे किती बोलता? पुढे म्हणजे ऐकणार ना. आता घराकडे गेल्यावर बघा. बोलत नाही ना हा माझ्यावर शाळेकडे यावा एकदा. हा बघा माझी कसं गप्पा मारतात. हा गजाली असतात नुसते. गजाले ना काल्यान गोळा. हा, तिकडे जाणारे नी. चला कोण कोण जात असे बघतोय. 1 2 3 4 आणि कोण जाणार? आणि आणखी कोण जाणार? रुंजी गार्गी गेली खाली. चला रे बाबा. अरे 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 चला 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 बाजूक राहू बाजूक राहू. टॉप जड झाली माका. बाबू, मी आणि पूनम ताई आता सुद्धा ना. आम्ही चाललो आहोत देवगडला बाबूच्या बड्डे निमित्त. आणि संध्याकाळी केक वगैरे कापायचा आहे, तर केक पण आणायचा आहे देवगडमधून. त्यासाठी आता चाललो आहोत देवगडला. चला. तुम्ही जातलाच कधी येतात मैत्रिणीकडे चाललं की नाही ना. अरे बड्डे त्यात मैत्रिणी भेटायला चाललो बड्डे मैत्रीण नाही. मैत्रीण. बड्डेचा काय वयाचा सांगा? केक जास्त नाही तर उसळ पाव. आजचं काय तो मेनू भारीतलं होय. मग सांगा ते काय बड्डे येतो माझं नाही हा. तो आता ते काय सांगला ना काय काय तर सांगा. तरी निदान कुणी एक चांगले नाही त्यांनी कचोरी आणून. त्याचा म्हणजे केक आणि उसळपाव बॉम्ब झाला. चायनीज पण आणलंच तरी काय पुनगेक काय तर सांगा. त्याच्यात सांगता करणार आता त्याच्यात चांगलं होतात. काहीतरी असं एकदम नाही तर उसळ कर. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत तळे बाजारला आणि बघू आता बाबूला काय काय आवडतं आहे. देवगडला जाऊन आलो. देवगडला काय पटकन दुकान मिळालं नाही, सापडलं नाही पुढे, म्हणून आता तळे बाजारला आलो आहे. पण बाबू अजून पण बिझीच आहे. अजून त्याचे फोनच चालू आहेत. बड्डेचा त्याला काय पडलेलं नाही. नाही रे बाबा, पडला माका बड्डेचा. एवढं मी मुंबईवरून आलो तरी तो फोनवर बडबड चालूच आहे. ते केलंस. चला बघू आता बाबू काय काय घेतो आहे बड्डेचं आणि आम्हाला काय काय देतो आहे. काय खाणार आज? पाणीपुरी तुमचं काही आवडतं खायचं मला. पैसे तुम्ही द्यायचे. हे फोन ठेवानी दुकान शोधे बाबा. हा बोलणार का तुम्ही? बोलला सांगा. कळला? काय केला त्या कर मग रात्री कर. आठवणी ना. हो मोठा केला. हो कधी काय देणार का? कधी? हे नाच रमपम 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 मगच तो गाण्यात नाचू. हो देवा दाखवा टी शर्ट फुल हाताचा. बड्डे आहे त्याचा आज. डिस्काउंट देवा आणखी काय दाखवा. हे काका आपला डिस्काउंट आपण चांगला आहे. आपल्याला डिस्काउंट माका माहिती आहे ना. काढलेलं काही हो का पण नको ठेवा. बघता रे तुझ्या घरी यो द्या. फिरायला जाताना बरा चांगला. आणखी दाखवतास की चांगला? नाही तसं ना. आणखी कलर असतात तुमचे बरोबर आहे. मस्त नवीनच आहे. मग चल 2 झाली. आणखी का काय? हे तू माका दाखवतो की काय करतो? तुका नाही दाखविता. तुझा काय घेऊचा? तू घेता माझ्यासाठी. हो तू काय करतोय? दुकानदार झालं की हे आमचं दुकान आहे. काय रे? राबतं काय हो? पॅन्टी बघते नमस्कार. माझ्या मापाचे यांच्याकडे कपडेच मिळत नाही. ते मेन मुळात किती मिळलंय तुझं ना. माप बदल आता.
ही कसली हे असलं आम्ही घालणार जकडू माकडू आमका नको. आपण बाबा साधे माणूस कलमात राखा काजी राखणारे वांडर पिटाळणारे. तुझं काय झालं तुझं देखव नाही का ते आम्ही ते दुकान- काय ते आमका काय वेळातच ही नाही. काकी म्हणजे गाडीचा गोडाऊन तकडे दुकान व्यवस्थित आहे ना बरा ना. एकदम नवीन चकाचक. बघ मी केलंय बनवलं आणि पण माझी मापाची पॅन्ट मिळत नाही तुझ्याच दुकानात हा. माझ्या मापाच्या कधी हो कधीतरी सांगा तुम्ही माझ्या मापाची पॅन्ट तुमका मिळाली हा. काय वाढवणार कमर कमी होता वाढत नाही. आता काय वाढणार जेव्हा चांगली बघू सांगितली पण तुला तू नको म्हणतो काय सांगणार 28 कमरवाली नाही हो. ते बस थोडंसं मला बघ पाहिजे विश्वास नको. कमर बरी आहे रे. अरे एवढं लहान साईज आहे अजून किती लहान घेणार हे बघा ना. आमका काहीतरी जेव्हा आता जुना स्टॉक हे नवीन स्टॉक काढून सरबत थंड बिंड हाणायचं मागवायचा शेट देऊ. हो हमारा कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनल आहे. बघा यो हो ता ना इंग्या ना पूनम हो कलर्स ऑफ कोकण की मालकीन आहे. आणि हो काढतो काय जीनची तू रापणारच वाटतं सगळं दुकान. आमचं दुकान आहे. कोणा कपडे घ्यायचे असले तर यावा तळे बाजारात हा महालक्ष्मी. काढता बाहेर. हमारे दुकान में अच्छा माल मिलता है. मिळताय. आना है तो आ जाओ. येस येते मग असं नको अरे तू घेणार हो हो खोक्यातल्या ह्याच्यात का दाखव. खोक्यातला हा, तुझी साईजचा आधी विचार आहे. सगळी राप नको उगाची. हो हमारे साइज में कैसा है. ठीक आहे एमचे तुमची साईज आहे सगळे हा, M size आहे. सगळे एमचे काढा कलर काढा इकडे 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 शा शा. अरे हर्षून असे कलर बघ ना कशा सगळा काढतं. यो आहे यो बघ कलर किती आहे कलर पांढरच नाही आता यो बघ. फिक्स. काढू वो भी कौन लेके आया मालूम नहीं. खतरनाक. कोनी वाला लेके आया संग्राम. दीदी क्योंकि संग्राम के साथ हमारा घर के साथ जैसा पहले आपका और हमारा घर जैसा संबंध है ना. खोलू बरोबर से किती साईज आहे मैंने खोलतंय पण घडी करच्या एकच सांग ना बोलू. बाबा मी इधर मीच खोलतो. तो मॅडम क्या चाहिए आपको. कपडे घ्यायचे तर याच दुकानात येऊन घेते मी बाबा. साईज बघा पहिली. पुन घ्या बघ. पण घ्या बरोबर आहे. घेऊन टाक. झाला काकी फिक्स. कुठला घेतला जीन्स. जीन्स तुमच्याकडे माझ्या मापाची मिळत नाही. आज मापवर घेऊन ठेवा आणि चांगलं हे पॅन्ट देते एक मापाची घेऊन ठेवू लांबसून एवढे शेड येणार आणि तुम्ही पॅन्टच माझ्या मापाची ठेवली. मेन प्रॉब्लेम काय धरा ओ काका बरोबर फिक्स. यो हिरो हा. काय सांगतो हिरो हा म्हणतो तू. हिरोच आहे मी. विचारते मी आपला कधीपासून मग आवडणार तरच घेणार. नाही तर उगीच ना हे गळ्यात मागते माझ्या माका जमत पॅन्ट आज नाही मिळणार ना माझ्या मापाची. पुढच्या टायमाक मिळत वाटतं तर 10 के पोयावचा लागणार तरी पण. चला मग आता काय त्याचा काय तर सांगा. पुण्या जरा घ्या ठीक बिल करूया. हो पुण्या अरे बाबा थांब रे. हो पुण्या श्रीवल्ली हे
वाचलं नाही ना श्रीवल्ली. श्रीवल्ली बाबा बाबा मी उलटी धरलेली अशी ना. श्रीवल्ली वाली साडी घेतलीस ती. म्हणजे ही मासा श्रीवल्ली हो बाबूचा डान्स होता तो. हा. मी घेतलंय तर बरोबर आहे. श्रीवल्ली डायरेक्ट देऊ शकतो. श्रीवल्ली देणार हो. चला तर खरेदी करून झालेली आहे आणि आमच्या ते पसंत काही येत नाही वेळेवर. चला तर आता केक वगैरे घेऊचो आणखी. हे झाला बर्थडेचं गिफ्ट मिळालं ना. बड्डेचा गिफ्ट मिळाला बाबा दिला ना बड्डेचा गिफ्ट झालेला. त्याचा बर्थडे नाही तसा पण झालेला. तो बड्डे नसलो तरी पण केला. आधीच ऍडव्हान्स मध्ये दिलेला. ऍडव्हान्स परत मागायचा नाही. होय कॅमेरा पकडते. एका ऍडव्हान्स मध्ये गिफ्ट गेलेला बर्थडेचा. हे काही घेऊया. कोण? ही बघा केक खायला आले. हो हो येणार. काय करतोय तू? केक. अरे कसं घेता येऊ ना. आता एवढं ऑप्शन 1 किलो मध्ये येऊच वाटतं. काय नाही करीत तू. अरे बाबा प्राण्यांचाच कळतं. काय बोलतो नेऊया की तिकीट भरून. हा येतो रवा तिकीट. घेऊ रावा गाया. मलाई रस्सी बाबूकडनं मलाई रस्सी. यात मॉप दिवसात देत नाही म्हणून चिक्कू म्हणतात बाबू. चला तर आता शॉपिंग पण झाली करून आणि केक पण घेऊन झालाय बड्डेचा. आता फक्त घरी जाऊन कापायचा राहिला आहे. मग बाबू बड्डेचा काय वाटतं तुका? या वर्षी जो बड्डे कसं झालं तुझं? बाबा सकाळी फुल याच्यात होतं पण टू व्हीलर वाईज जरा वनभोजन सकाळी एक भारी वाटलं. वनभोजन होता त्यामुळे म्हणजे काहीतरी वेगळा म्हणजे बड्डे खातो 70 या केले शुभेच्छा दिल्या नी माका. भारी आहे. शुभेच्छा देऊन शुभेच्छा दिल्या. आणि आता केक कटिंग. आणि मेन म्हणजे ताच भारी होता. बड्डेचा गिफ्ट करत हा होता वनभोजनाक जाण्याचा. या गावातील ग्रामस्थ आणि माजी विद्यार्थी आणि युट्यूबवर आपलं हे वनभोजन जे आहे त्याचं प्रक्षेपण करणार आहे मुकेश गाडी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचाही आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आपण या शाळेच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया. मग भारी. तू पण येईलच त्याच्यात आणखीच मजा येईल. चला आता लेट झालाय. काकांचे फोन यायला लागलेत. खै रावलास 8 वाजलेत आता घरी जाऊन केक कापायचा आहे. आणि काय तर तुम्ही पण येवा बड्डे. पुणग्या जरा सांगा. पुणग्या बिनग्या आज आहे का जेऊ? लेट झाला तुमका सांगा आज. पुणग्या बिनग्या आज फोन हो. कर. काय टाइमपास किती वेळ लावलं? कधीपासून नाव हात चालव जरा पटापट. मुस्काट पोळी वाजले किती? अरे मग पटकन कर. मग पोरा इली बाहेर. ती काय बाहेर काळ्यात बसली आहेत. चाकू काढलं. चाकू? आधी हा काय बघताय? हा ते का चाकू चाकू कशा? केक का काकी माझ्या मामाचा बर्थडे आहे. अरे कामात गेलं की असे बावळे वर करून येईल असतो. बॉडी बिडी दाखवता की काय? हे अबलो रवलो हे का नाही हर्षद नाही. फोन माझा नंबर नाही. इकडे आपल्या मुकेश गाडींच्या घरी झाला. होय कार्यक्रम आहे. हो मोठा कार्यक्रम आहे. अरे ये राजू. हा ये. हॅलो ये येतो ना मुक्याकडे. अबल्याक सांग येऊ. साईक सांग. सायग्याक सांग. साईक जरा मुक्को मार लागलो आता. मुको कसो का? नंतर सांगतो. अरे हय मुक्याकडे गेलो की मुको मार जातलो. हा तर आई केक कापून चल इलोय. ये बाबा तुझ्यामुळे आधी उशीर झालो. तुझ्या कोणामुळे नाही पुणग्या टाइमपास. गेलो का?
संध्याची काय माझं साडी वाजू पाहिजे ना. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू, हैप्पी बर्थडे टू यू. अरे पुढे ये ना नंद. भावना बघताय. केक खाऊ घे. हा खाऊसाठी आतुर झालंय. तोंडात फासा हो तुम्ही. दुसरं घ्या चालू काय धर काय रे घे याच्यात. नानी गरे घे रे. नारी गरे चढा चला पेपर खावा आणि घराक जावा. आता आपल्या घरात जावा. ते ना क्रीम आहे वेपर बरोबर खाणार. ठीक आहे. मग माझं म्हणते तर मित्रांनो, तर आज माझा वाढदिवस होतो आणि त्या वाढदिवसाचे म्हणजे दिवसभरात जे काय आज होता तर म्हणजे खूप असा वेगळा होता काहीतरी. तर आज सकाळपासून मग म्हणजे माझा बड्डे हा एवढा माहिती होता, पण इतक्या काही घडात इतक्या काही सगळा होत असं काही वाटत नव्हतं. पण सगळा म्हणजे सकाळी आम्ही वनभोजन होता, कारण नंदनच्या शाळेतलं सगळे वनभोजनात गेलो. तर मी पण गेले त्यांच्यासोबत. तो व्हिडिओ तुमका नंतर येईल. आणि तिथे मला म्हणजे सगळ्यांनी वाढदिवसाची शुभेच्छा दिल्यानी पुष्पगुच्छ देऊन. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे ती म्हणजे एक सरप्राईज. विनू हिलो ह्या मेन खरा म्हणजे गिफ्टच होता तसा, म्हणजे कारण त्यांनी सांगितलेलं की मी येणार नाही आणि तो लगेच मुंबईत जाऊन लगेच गावात इलो. ह्याच एक खूप भारी होता मेन म्हणजे. त्यात म्हणजे तर सांगू शकत नाही मी. तो येऊ होतं हे माका मी ते का सांगत होतं की ये, पण तो नाही म्हणून सांगत होतो आणि अचानक ड्रोन घेऊन इलो. त्यामुळे खूप एकदम भारी म्हणजे भारीच. आणि मग केक वगैरे आणून खूप मज्जा केला. मजा मेन बाकी काय नव्हती, पण मी विनू सांगितलेलं आहे तू ये बड्डेसाठी तू ये. बाकीच्या सगळ्यांका मिस करतोय मेन म्हणजे पिंकी आणि, कारण त्यांना बोलून त्यांना शक्य झाला नाही येण्यासाठी, पण त्यांना खूप मिस करत होते माझ्या मोठ्या बहिणी. पण खूप धमाल झाली, मजा येईल कारण अचानक सगळा घडला. तर असं आजचा दिवस होतो आणि हे वाढदिवस मी खूप लक्षात ठेवीन. म्हणजे असो दिवसभरातला एवढा सगळा होत असा माका माहीत नव्हता. त्यामुळे खूप तुमका पण सांगूक विसरलं आहे की माझं बड्डे आहे म्हणून. तर चला बाय बाय, गुड नाईट.